नमस्ते. आज मी उपासासाठी आलू बोंडा बनवते रेसिपी म्हणजे वडे. ते तुम्हाला दाखवते कसे बनवायचे. आणि खास उपासासाठी आहे आणि राजगिरा पिठाचे आहे. हा राजगिरा पीठ बघा, हे असं पाकिट आणलेलं मी. त्याच्यावर कसं करायचं वगैरे ते सगळं दिलेलं असतं. मग तुम्हाला समजवते मी. असं पाकिट आणायचं. आता याच्यातलं मी पीठ काढून घेतलंय अर्धा कप. म्हणजे जास्त व्हायला नको म्हणून मी थोडा अर्धा कप कमीच घेतलाय. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. उपवासाचं मीठ आहे. आणि पाणी टाकून थोडं पाणी टाकत आपल्याला याचं घट्ट बॅटर बनवायचं आहे. थोडं पाणी टाकत राहायचं, कारण जास्त आपण टाकलं ना तर आपल्याला पीठ जास्त घ्यायला लागेल आणि ते उरलं तर फुकट जाईल. असं थोडं पाणी टाकत त्याचा बॅटर बनवायचा. आणि जास्त पातळ नाही करायचं आहे आणि जास्त घट्ट नाही करायचं आहे. आणि ही बघा आमची शानी दिल आहे ना तू वरती बघ. शो युअर फेस. येस, गुड गर्ल. पॅक. हे आपलं मिश्रण बघा पिठाचं असं घट्ट झालेलं आहे. आता हे पीठ आपल्याला आहे ना 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 15 मिनिटांनी दाखवते तुम्हाला. तोपर्यंत आपण आहे ना दुसरं काम करूया. हे 2 बटाटे घेतले, शिजवून घेतले, साल काढली त्याची. आणि याला आता मॅश करायचं आहे जरा. आमची दिलू काय पिते. हे दिलूचं पाणी नाही, हे दिलूचं पा आहे. पा. आमची दिलू पा पिते. जीभ बघा. पाण्याला टच तरी कर. येस. पी पा पी. हे बघा आमची दिल थोडी मोठी आहे. बटाटे अशी चांगली मॅश करून घ्यायची. आता त्याच्यामध्ये बघा मी काय टाकते. हे आपलं उपासाचं मीठ आहे, आपलं चवीपुरतं टाकायचं. ही आपली हिरवी मिरची आहे, 3 मिरची घेतली आहे बारीक कापून. हे आपल्याला डाळिंबाचे दाणे आहे, थोडे घ्यायचे, अर्धा वाटी घ्यायचे. आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाण्याचं कूट आहे, शेंगदाणे बारीक वाटले, त्यातलं थोडं घ्यायचं, म्हणजे अर्धा वाटी शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. आता समजा तुम्ही घरामध्ये 2-3 माणसं असाल ना तर उपवास आहे तर जेवण नाही बनवलं तरी चालेल, पण हे थोडं जास्त करायचं म्हणजे याच्यावरती होतं ना माणसांचं सगळ्यांचं. आज ही रेसिपी मम्मी तू टेस्ट करणार ना? हा, मी टेस्ट करणार. डाळिंबाचे दाणे अजून थोडी टाकते, म्हणजे 1 वाटी होती ना, म्हणजे बघ पावणा वाटी टाकली. चला तुम्हा सर्वांना दिलचं दिल दाखवतो. इकडे दिलचं दिल असं केलं की दिल प्रॉपर. अरे दिलला गुदगुले होते, इकडे गुदगुले होते. अरे कशी झोपली. पाय वरती कर, दिल पाय वरती कर. हा, अजून वरती कर. टिंग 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 टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग मारते बघा. टिंग टॉंग. शानी दिले. नाही चवत आमची दिल. शानी आमची दिल. हे शॉर्ट स्पेशली लहान मुलांसाठी चॅनलवरच्या. दिल रोल. हाय फाय पायानी, हाताने हाय फाय. फक्त ती आवाज करते, चावणार नाही. दिल हाय फाय. रोल. आपले बघा इथे बोंडा वडे एकदम तयार झालेत आहेत. बांधते बघा कसे. आणि त्याच्यातले बघा डाळिंबाचे दाणे कसे पडतात आहेत ते.
डाळिंबाचे जे मध्ये मध्ये ते जेवढे राहतील येतात तेवढे येतात आणि नको ते आहे ना पडतात. जे पडतात ते सोडून द्यायचे, ते आपण नंतर खायचे उपास सोडताना. इथे झालेले आहेत आपले एवढे. 2 होतील. इथे आपले वडे तयार झाले आणि इकडे आपली पीठ पण बघा 15-20 मिनिटं झाली बरोबर. 5 मिनिटं एक्स्ट्रा झाली तरी चालतात, पण कमी नको व्हायला. चांगलं असं पेटून घ्यायचं. आता इथे बघा आपलं तेल तापायला ठेवलंय आणि आपल्या याच्यात एक एक वडा घ्यायचा आणि आपलं बेसनचा पीठ कसा असतो तसे याच्यामध्ये डुबवायचे. अशी कढई असेल ना असं पॅन वगैरे तर त्याच्यातच तळून चांगले निघतात. आणि आपण चर्मरच्या वगैरे कढईत टाकले ना तर ते खाली चिपकतात. नॉनस्टिक पाहिजे त्याला. हा आपल्या घरात 2-3 माणसं असतील आणि उपास आपला एकटीचाच उपास आहे ना तर असे थोडे जास्त करायचे आणि सर्वांनीच खायचे. उपवासाला पण असे पदार्थ भेटले तर माणसं उपवास पण पकडतील. हा आमच्या तिथे पहिला मी पकडायची ना तेव्हा असं कुठे खात पण नाही होतं. नवरात्रीमध्ये आहे ना काय माणसं 9 दिवस असंच करतात उपास. अजून पण आहे जे कोण कायच नाही खात, काय नाही खात असतात. एकदम स्ट्रिक्ट उपवास. आता म्हणजे कसं माणसं खातात कमी, पण बघायची पण आवड असते ना कोण काय करतं कसं करतं ते. अजून एक राहिलाय बघा. त्याला जागा करते जरा. आणि हे सरतात बघा. असं नॉनस्टिकचं भांडा असेल ना तर त्याच्यामध्ये ते बरोबर राहतात. आता आपण हे काट्यानीच आहे ना हळूच बारक्या चमच्याने वगैरे असे हळूच फिरवायचे बघा. फिरतात. हा आता जरा भाजायला पाहिजे. आता मी कमी ठेवला होता ना गॅस पहिला. ते वाटतात आहेत काय आपल्याला उपवासाचे आहेत असे बटाटे वडे वाटतात. बटाटे वडे वाटतात आहेत. हे बघा असे चांगले भाजतात आहे. असा कलर येईपर्यंत भाजायचे. आता वडे आपले झाले फ्राय. आता काढते. एकदम छान झालेत ना उपवासाची रेसिपी. उपवासाचे आलू बोंडा चाट रेसिपी. चाट तर बनवायचा अजून. आलू बोंडा झालेला आहे. चाट बनवायचा. इकडे बघा. तर इथे बघा आपले आलू बोंडा एकदम रेडी आहेत. आपले ते तर बटाटे वड्यासारखे दिसतात ना. हा बटाटे वड्यासारखे. राजगिराचं पीठ आहे ना एकदम मस्त. सर्व कर. आता सर्व कर. सर्व करते. 2 आलू बोंडा घेतलेले आहे. आता याच्यावरती दही. गोड दही आहे का? गोड दही साखर टाकलेलं. अरे वा. असं भेटलं तर. दही पडलेलं आहे. त्याच्यावरती उपवासाचा चिवडा आपला. अरे वा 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 वा. उपवासाचा बटाट्याचा चिवडा. त्याच्यावर अनार. त्याच्यावरती डाळिंब. आणि क्या बात आहे, क्या बात आहे. तर दही पुरी सारखं वाटतंय. एकदम भारी. रेसिपी आपली एकदम रेडी आहे. चला आता खास माणूस आपल्याला टेस्ट करून दाखवणार. कोण खास माणूस सांग मम्मी? खास माणूस कोण? चल चमचा घ्या आणि इकडे टेस्ट कर. गरम असेल ना. हो सर्व टेस्टिंग सांगायचे. कसं लागतं काय लागतं. तू नाही आज करणार आहे? नाही आज तुझ्यावरती सोडलंय मी. तू पण कर. नाही उपासाचा आहे म्हणून मी. एक कमेंट होती की पप्पूला नुसतं चटपटी आणि मसालेदार आवडतं वाटतं खायला. हा बरोबर. आता बिर्याणी असली असती तर पप्पूनी चेक बरोबर केली असती. चेक. चला खावा. गरम असेल ना. दह्यासोबत कसं लागतंय ते. टेस्ट कशी लागते त्याची. गरम आहे ना. लय भारी झालंय. तोंडात गेले विरघळतोय. मी अशी का करत होती जरा गरम होतो ना म्हणून. ते बटाटो पीठ ते बाहेरचं कोटिंग एकदम मस्त. खरं मस्त. आज मम्मीला टेस्ट करायला दिले. जरा व्हिडिओला लाईक करा. मी खाऊन खरोखर छान झालं. असं तुम्ही बनवा. असं आहे काय. मी कशाला सोडू मग टेस्टिंग. खरं घे.
धर आकर दे चमचा दे. खाऊन दाखव बघ. खरं सांग मस्करी नाही. पडेल खा पटकन. गरम गरम वाफ येते. गरम जास्त आहे का? हा तोंडात गेल्यावर थंड होईल. काढ खा. गरम गरम पप्पूचं तोंड भाजलं. बटाटे इथेच बनवले, इथेच चाट बनवला आणि इथेच खाते तर गरमच असणार ना. वाव, मी तुम्हाला सांगतो ना, याचा पीठ जो लागतोय ना एकदम काहीतरी वेगळीच टेस्ट लागते ना, एकदम भारी लागते काहीतरी. कसलंच पीठ वाटत नाही. असं वाटतं ते बटाटे वड्या, मला असं वाटलं ते कसं आहे आपल्या दही वड्यासारखं लागेल का, म्हणजे काहीतरी असं नॉर्मल कटलेट सारखं लागेल. नाही नाही, कोटिंग तर वाटतच नाही काय ते पीठ आहे म्हणून. एकदम भारी लागते. आणि उपवासाला जर म्हणाला ना, हे उपवासापेक्षा म्हणजे नॉर्मल डिश पेक्षा पण चांगलं लागतं ते टेस्टला. लय भारी लागते खरं. मला असं तर तुम्ही करा. नॉर्मल पुणे आमच्या पहिल्यांदाच खाल्लाय. ताईला खूप आवडतात असले. म्हणून मी टेस्ट नाही केलेली, पण मी खरं सांगतोय आता मी 3 घेतोय खायला. खूप भारी लागतं. दही सोबत तर एकदम छान लागतं. बोलतो कसं एवढे वडे खाणार कोण? मी खाणार संपणार नाही. हा लय भारी झालेत. टेस्टिंग मी करून नाही दाखवली, पण मला खूप आवडले. आता मी जो 1 पीस काढला ना, 1 चमचा खाल्ला, खूप म्हणजे खूप आवडले. तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे नक्कीच बनवा. मस्त एकदम छान झाले. उपवास- हे 2 मी संपवणार. मग तर मी असं असेल तर मी उपवासाची वाट बघेल मम्मी, अशी रेसिपी असेल तर, खरंच. की उपवास कधी येतो आणि तू राजगिऱ्याचं पीठ आणून हे रेसिपी कधी बनवतेस. म्हणजे तुम्ही पण बनवा, लाईक करा आणि पहिला हा व्हिडिओ माझा शेअर करा सगळ्यांना. सबस्क्राईब करा, घंटी वाजवा.